नमस्कार, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आणि आजची आपली रेसिपी आहे खमंग असा गवारीचा ठेचा. गवारीच्या भाजीपेक्षा गवारीचा ठेचा करून बघा एकदा. तर इथे साहित्य बघूया काय घेतले आहे. पाव वाटी मी शेंगदाणे घेतले आहेत, 3 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून जिरे, 1 टेबलस्पून धणे, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आणि फोडणीसाठी वाटीमध्ये घेतले आहेत 1 टेबलस्पून जिरं, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या आणि कढीपत्ता. फोडणीसाठी लागणार आहे तेल आणि चवीसाठी मीठसुद्धा. इथे मी अंदाजेच गवार घेतली आहे. ही जवळजवळ 100 ते 150 ग्रॅम तर असेलच. तर स्वच्छ धुवून ही हातानेच आपल्याला साफ करून घ्यायची आहे. गॅसवरती तवा गरम करायचा आहे आणि सर्वात प्रथम तवा जेव्हा जास्त गरम नसेल तेव्हा आपल्याला धणे आणि जिरे हे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. थोडासा त्यांचा खमंग असा वास यायला लागला की आपल्याला धणे जिरे हे काढून घ्यायचे आहेत. तर आता चांगला सुगंध येतो आहे, लगेचच हे भाजून झालेले आहेत. तर आता आपल्याला भाजायच्या आहेत मिरच्या. मिरच्या या काळे डाग पडेपर्यंत मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला असे कोरडेच भाजायचे आहेत. तेल तूप काहीही वापरायचं नाही. मिरचीला बघा असे डाग पडले आहेत काळसर. तर आता मी काढून घेते. आणि गवारही आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. तेल तूप काहीही टाकायचं नाही, सतत परतत राहायचं आहे. काळे डाग येईपर्यंत आपल्याला ही गवार भाजून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता की कसे काळे डाग पडत आलेले आहेत. एकदम आपल्याला खरपूस भाजायचे नाही आहे. काळे डाग असे पडायला लागले की गवार काढून घ्यायची आहे. आता भाजूया शेंगदाणे. शेंगदाणे ही चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे. सर्वात प्रथम आपल्याला धणे, जिरं आणि मिरची हे एकदा फक्त फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला चटणी नाही बनवायची आहे, आपल्याला ठेचा बनवायचा आहे. तर जास्त हे फिरवायचं नाही, फक्त एकदाच फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे दरदरीत त्याला असं वाटून घ्यायचं आहे. आता मी घालत आहे शेंगदाणे. शेंगदाणे असेच दरदरीत वाटून घ्यायचे आहेत. सगळ्यात शेवटी घालायचे आहे आपल्याला गवार. हा जो ठेचा आहे आपण खलबत्त्यामध्येही बनवू शकतो, पण आजकाल एवढा वेळ नसतो आणि प्रत्येकाजवळ खलबत्ताही अवेलेबल नसतो. त्याच्यामुळे आपण हे मिक्सरमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. आता मी गवारही सर्व घातली आहे. चवीनुसार मीठही इथेच घालायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये फक्त थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे. दरदरीत ह्याला असं हे बघा वाटून घ्यायचं आहे. तर आपला हा गवारीचा ठेचा आता आपल्याला फोडणी देऊन तव्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर तवा घाला आहे गरम. मी घातली आहे फोडणी. फोडणी चांगली तडतडली की गवारीचा ठेचा जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि सतत परतत राहायचं आहे. आणि ह्याला चांगलं मस्तपैकी बघा त्याचा कलर बदलेपर्यंत चांगला सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनटं आपल्याला चांगल्यापैकी हा सतत परतत राहायचा आहे. इथे थोडंसं तुम्ही तेल टाकू शकता, मी इथे तेल नाही टाकलेलं आहे. तर लगेचच आपला आता हा गवारीचा ठेचा 5 ते 7 मिनटात तयार होणार आहे. सतत परतत राहायचं आहे. गॅस ठेवायचा आहे मीडियम. आपला गवारीचा ठेचा तयार झाला आहे. भाकरीसोबत चपातीसोबत खूपच छान लागतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.